have been working as a team for about a decade, doing these Indo-US collaborations focused on the population health issues that really affect society in India. And one thing became very clear to us, and that is that the issue of family planning is one that we could do better with. And in particular, the issue is that although population issues have improved under the Indian family planning initiatives, it's primarily been done through female sterilization. And spacing contraceptive use has really not gone to the levels that we would have hoped to see in the country. And that really incited us to think about how we could contribute through our work to the change in the field, to understand better how to help and support the Indian government to develop initiatives that focused on spacing contraceptive use, but also meet the needs of some of the major maternal and child health concerns in the rural areas. We evaluated the CHAM program by using an experimental design, wherein we have randomly assigned some of the villages to the intervention and some villages to the control group. And what we noted through our longitudinal follow-up of the young married couples in these villages was that the couples who have been part of the CHAM program were more likely to report the modern contraceptive use, specifically the use of condom and the pills, which were not part of the usual family planning program in those rural areas dominated by the scheduled tribes. पण ते मला सांगतात की हे लोक येतात त्यांच्याशी चांगलं बोलायचं चांगलं आपल्याला शिकवतात त्यांचे दोन गोष्टी तुम्ही ऐकून घ्यायचे आणि त्यांना पण शिकवतात का तुम्ही त्यांच्याबरोबर ते बोलतात का आमच्यात वाद संवाद चांगले होतात त्याचे मुले पहिल्यांदा त्यांचं वागणं हे सगळं वेगळंच होतं पण आता हे सांग हे बोलतात आणि चांगले आम्हाला शिकवतात यांनी असंच पुढे चालू ठेवावे चांगले गावातले माणसांना असंच चांगलं शिक्षण द्यावं असं मला वाटते याच्यात संसारात मुलाबालांच्यात किती मुलं ठेवायची किती नाही हे पण सगळ्यांना कळते म्हणूनच माझा एकच मुलगा होता आता मी एक मुलीवरच ऑपरेशन केलं माझ्या सासूचं मत होतं का अजून एक मुलगा पाहिजे परंतु आता माझा नवरा म्हणतो का बस झाली मुलगी एकच एक मुलगा आणि एक मुलगी बस याच्यावरच आता आम्ही समाधान मानतो इट इज अ युनिक प्रोग्राम वेअर वी हॅव अड्रेस्ड मेल ॲज अ फोकस्ड पर्सन इन द प्रोग्राम And we also have included village health providers who are from Ayurvedic, homeopathy, Yunani and other areas where they will be providing the services to the couple. This is mainly we emphasize here public-private partnership where the program can reach to the grassroots level people. So that was the major focus of this program. So there are practitioners working with men. They're oftentimes private practitioners. So what we wanted to do was engage private practitioners as well to form public-private partnerships to support family planning and to engage men. And key within that is the fact that many of those practitioners are men, respected and valued community leaders that could really influence men around these issues. CHARM अभ्यास क्षेत्रात एकूण 3 प्राथमिक आरोग्य केंद्रांचा समावेश असून येथे 50 गावे व 122 पाड्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. येथे बहुत करून लोकसंख्या ही आदिवासी आहे. या सेवा पुरवताना खाजगी आरोग्य सेवक या सुद्धा इथं सेवा पुरवत असतात पण या सेवा पुरवताना त्यांना कुटुंब कल्याणाचे प्रशिक्षण दिलेले नसते तरीसुद्धा ते लोक सेवा देत असतात ट्रेनिंग ऑफ व्हिलेज हेल्थ केअर प्रोव्हायडर वॉज वन ऑफ द इम्पॉर्टंट कॉम्पोनंट्स इन दिस CHAM प्रोजेक्ट अँड टू डेव्हलप IEC मटेरियल वी रिफर्ड IEC मटेरियल विच वॉज ऑलरेडी टेस्टेड फ्रॉम व्हेरियस सोर्सेस And after that, we also conducted a consultative meeting. In that meeting, we all jointly decided to develop manual as well as a flip chart, which would be
appropriate in a field situation. This program is exclusively designed to educate men on family planning as well as gender equity approaches to address especially marital communication and then gender-based violence and how simply these issues can be resolved within the household with just a proper mutual communication. आपल्या भारतीय सांस्कृतिक नियमाप्रमाणे पुरुष हा मुख्य निर्णयकर्ता असतो. सर्व आर्थिक आणि निर्णय घेण्याची ताकद आणि हे सर्व अधिकार त्याच्याकडे असतात. स्त्री ही दुय्यम मानली जाते. पुरुष हा मुख्य निर्णयकर्ता असल्यामुळे जरी स्त्रीला त्याबद्दल पूर्ण माहिती असली तरी पहिलं मूल झाल्याशिवाय तिला तो निर्णय घेण्याचा अधिकार दिला जात नाही, कारण त्यामुळे पुरुषाची प्रजनन क्षमता सिद्ध झालेली असते. कुटुंबामध्ये पत्नीसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे जेवढा पती महत्त्वाचा असतो. पत्नीलासुद्धा तेवढाच अधिकार पतीने दिला पाहिजे, तिला समजून घेतलं पाहिजे आणि तिलासुद्धा निर्णय क्षमता दिली पाहिजे. पती पत्नी यांच्या नात्यामध्ये आदर असायला हवा, त्यांच्यामध्ये हिंसाविरहित संभाषण असायला हवं. पतीने पत्नीला मारलं नाही पाहिजे बरोबर, कुठलाही निर्णय घेताना तिची बाजू ऐकून घेतली पाहिजे. हे या कार्यक्रमातून आम्ही लोकांना समजवण्याचं व सांगण्याचं काम करीत आहोत. The entire intervention has been designed to address in three intervention sessions, whereas in the first intervention session the husband has been provided education about the family planning methods and the accessibility sources and how to use the method, the proper ways to use the method, etc. have been given to the husband. या कार्यक्रमामध्ये मग डॉक्टरांनी सांगितलं की बाळाच्या अंतर ठेवण्यासाठी गोळी वापरणे, तांबी लावणे, निरोध वापरणे ही माहिती नाही. यापूर्वी मला या कार्यक्रमात असं कोणी डॉक्टरांनी सरकारी दवाखान्यात सांगितलेली नव्हती का अशी गोष्ट वापरावी लागते आणि कशी वापरतात ते माहिती नव्हतं. तर आता प्रत्यक्षात करून पण निरोध वापरून मग त्याही निरोध कसा वापरावा ते प्रत्यक्षात करून दाखवलं आणि त्या प्रत्यक्षामुळं मला माहिती पडली. त्याच्यामुळं मी पुढं निरोध वापरण्यास सुरुवात केली कुटुंब नियोजन. या प्रोग्रामद्वारे आम्हाला दोघांना खूप फायदा झाला या गोष्टीचा. या प्रोग्राममधून आम्हाला डॉक्टरांकडे जायला सांगितलेलं तर आम्ही दोघं पण गेलो होतो या डॉक्टरांकडे. तर डॉक्टरांनी आम्हाला खूप माहिती दिली कुटुंब नियोजनाबद्दल, खूप माहिती दिली त्यांनी. त्यात तांबी बसवणे, कंडोमचा वापर आणि गोळ्या या गोष्टी त्यांनी समजून सांगितल्या आम्हाला व्यवस्थित आणि त्याचा फायदासुद्धा झाला आम्हाला. आणि पहिल्यांदा काय व्हायचं आमच्या दोघांमध्ये कधी कधी थोडा वाद व्हायचा, पण या प्रोग्राममधून आम्हाला चांगलाच फायदा झाला या गोष्टीचा. का आम्ही प्रत्येक गोष्टीत निर्णय एकमेकांचा घेतो आणि व्यवस्थित समजून घेतो एकमेकांना. काही जर चुका झाली तर ते व्यवस्थित समजून घेतो, व्यवस्थित बसून आम्ही एकमेकांशी चर्चा करतो त्या गोष्टीवर आणि मग निर्णय घेतो. मी डॉक्टरांना गेलो, यांच्या कार्यक्रमाने गेलो आणि याच्यामध्ये एक माहिती मिळाली की कुटुंब नियोजन, कुटुंब नियोजन हे किती वर्षाचा गॅप दिला पाहिजे, त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये त्यांचे कुटुंब नियोजनासाठी काय लागतं म्हणजे काय नाही आहे याच्या आधी मला माहीत होतं, पण कसं काही गोष्टी माहीत होत्या काही नव्हत्या. ह्या गोष्टी झाल्यानंतर त्यांनी मला दिली की कुटुंब नियोजनासाठी दोन मुलामध्ये अंतर ठेवायचे असेल तर कॉन्डॉमचा उपयोग केला जातो आणि लेडीजसाठी तांबी बसवली जाते, त्यांच्यासाठी काही स्पेशली गोळ्या केलेल्या आहेत त्या घेतल्या जातात. हां, त्याचा मला माहिती होतं पण तेवढं आपण जाऊन हे करू शकत नव्हतो. त्यांच्या माध्यमातून मला चांगली माहिती मिळाली आणि दोघांच्या आमच्या दोघांची म्हणजे त्या गोष्टी मला माहीत होत्या त्या मी मिसेसला सांगितल्या, त्यामुळे आमच्यामध्ये जो एकत्रपणे येण्याचा आहे तो चांगला घट्ट झालेला आहे. आणि त्याच्या तिच्याबद्दल मला जे वाटायचं ते ह्या कार्यक्रमामध्ये आता मी एकदम तिच्याशी मनोमनामध्ये जे व्यवस्थित आणि समजताने मी बोलतो तिच्याबरोबर, त्यामुळे माझ्या मते हा कार्यक्रम अतिउत्तम आहे असं. आफ्टर वन मंथ अगेन द हजबंड हॅज बीन कॉल फॉर द सेकंड इंटरव्हेन्शन सेशन टू एज्युकेट हिम ऑन जेंडर इक्विटी.
VHPs are busy in their routine medical practice, and they hardly get time to interact with these people. So main idea is to provide information on gender equity, marital communication, as well as family planning issues in a short time. यात अजून आपण महत्त्वाचा उद्देश होता की दोघांमध्ये समानता ही गोष्ट आपण त्यांना समजून दिली, समलैंगिकता ती त्यांना आपण कळून दिली. हा त्यातला मेन महत्त्वाचा उद्देश होता. फ्लिपचार्टमध्ये बरेचसे पिक्चरायझेशन आहेत, या पिक्चरायझेशनमध्ये त्यांना समजवताना खूप जास्त फायदा झाला आपल्याला. आम्ही डॉक्टरांकडे गेलो तेव्हा डॉक्टरांनी आम्हाला मुलगा मुलगी आणि हे दोन्ही समान आहेत, त्याच्यामुळं त्यांच्यात काही भेद नाही केला पाहिजे. मुलगा जर वंशाचा दिवा असला तर मुलगी त्याची ज्योत आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे मुलांनी. आम्हाला पहिली मुलगी आहे पण आम्हाला दोघांना त्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही, त्यामुळं मुलगा असलाच पाहिजे असं काही नाही. मुलगीला पण तेवढाच हक्क दिला तर मुलगीसुद्धा पुढे आपले मुलाचं कर्तव्य आहे ते सगळे पार पाडू शकते. आपण ज्या महत्त्वाच्या तीन गोष्टी याच्यामध्ये यूज केल्या त्यातली पहिली गोष्ट होती फ्लिपचार्ट, सेकंड होतं फिमेल इंटरनल ऑर्गन्स आणि तिसरी गोष्ट होती पेनिस. तर याच्यामध्ये फ्लिपचार्ट ही जी वस्तू होती हिचा आपला फायदा असा झाला की याच्यामध्ये पिक्चरायझेशन होतं. जसं याच्यामध्ये कुटुंब नियोजन म्हणून का असं सांगितलेलं गेलेलं आहे, तर इथे कुटुंब नियोजनामध्ये जास्तीत जास्त पर्सन दाखवले गेलेत, म्हणजे ज्याच्यामध्ये नियोजन नव्हतं आणि इकडे नियोजन होतं म्हणून तीनच जणं, जसं मेल, फिमेल आणि वन चाइल्ड. पण ही गोष्ट समजवण्यासाठी कसं होतं, लोकांना सांगून कळत नाही, मग आपल्याला त्यांना पिक्चरमध्ये समजवणं गरजेचं होतं. अशा प्रत्येक गोष्टी या फ्लिपचार्टमध्ये एक्सप्लेन केलेल्या आहेत वन बाय वन, त्याच्यामुळे आम्हाला समजवणं खूप सोपं झालं. समानता, तर समानता कशी आहे हे समजवण्यासाठी प्रत्येक वेळेस आम्हाला त्यांना बोलून कळत नव्हतं, पिक्चर असल्यामुळे त्यांना मूवीसारखं दिसल्यामुळे त्यांना खूप त्याचा फायदा झाला, समजवणं आम्हाला पण इझी झालं. आणि या फ्लिपचार्टमुळे आम्ही ऑलरेडी रेडी झालो, आम्हाला सगळ्या गोष्टी समजायला सोप्या झाल्या. ह्या कार्यक्रमामध्ये माझ्या आणि माझ्या बायकोचे संबंध एवढे आहेत का तिला काही प्रॉब्लेम असला तर ती मला माझ्याशी शेअर करते, माझं काय प्रॉब्लेम असलं दोघां मिळून एवढं. आणि माझ्या कुटुंबामध्ये तर माझं असं झालं आईबरोबर चांगलं बोलणं. फर्दर द इंटरव्हेंशन डिझाईन ऑल्सो फोकस ऑन द कपल सेशन, वेअर द कपल सेशन आयडियली डिझाईन टू टेक प्लेस इन द थर्ड मंथ ऑफ द प्रोग्राम, वेअर द बोथ हजबंड अँड वाईफ हॅव बीन कॉल्ड टू द प्रोव्हायडर. देअर द प्रोव्हायडर असेस वाईफ जस्ट बाय आस्किंग, रँडमली चेकिंग हाऊ द इन्फॉर्मेशन हॅज बीन transformed from husband to wife, whether he has been communicated whatever he has received at the counseling sessions has been delivered to the wife or not. If delivered and the provider further assessed and then provided a counseling session which includes the overall family planning, marital communication and then addressing gender based violence within the household. दोन मुलांमध्ये अंतर ठेवा असेल तर कोणत्या गोष्टी यूज कराव्यात याच्याबद्दल माहिती पुरेपूर माहिती मिळाली, आणि ती म्हणजे काही गोष्टी तांबी, कंडम अथवा गोळ्या याबद्दल काही असं माहिती नव्हतं. ती माहिती आम्हाला डॉक्टरांकडून दिली गेली आणि त्यामध्ये आम्हाला थोडासा अभ्यासायला भेटलं की दोन मुलांमध्ये खरोखरच अंतर हा असावा. या कार्यक्रमामध्ये आम्हाला भरपूर फायदा झाला आणि याच्या पुढे आम्हाला काय माहीतच नव्हतं आणि भरपूर माहिती झाली या कार्यक्रमामध्ये. आणि आपल्याला काय माहिती याचे ग्रामीण भागामध्ये कोण येत पण नाही ना काय नाही आम्हाला काही माहीतच नव्हतं, याच्यामुळे आम्हाला भरपूर काही फायदा झाला. आणि डॉक्टरमध्ये काय डॉक्टरांनी सांगितले, गोळ्या खायचे, कंडम, तांबी असे वापरायला सांगितले, पण ते पण काही आम्हाला माहीत नव्हत्या. परंतु आता डॉक्टरांनी या कार्यक्रमामध्ये आम्हाला सांगितलं म्हणून आम्हाला भरपूर काही फायदा झाला. आणि बायको आणि मी आम्ही दोघे मिळून चर्चा केली आणि भरपूर आम्हाला फायदा करून आम्ही आता दोघेजण सारखे वागतो आणि भरपूर आता हे केले. आणि डॉक्टरच्या सांगण्यावर आम्ही ग्रामीण भागामध्ये आता आम्ही सांगून दुसऱ्याला माहीत नाही म्हणून आम्ही दुसऱ्याला पण सांगतो आहे असं करा आणि चांगली गोष्ट आहे. ठीक, कुटुंब करण्याविषयी चालणाऱ्या ज्या रूढी असतात त्या रूढींना अनुसरून आमच्यामध्ये आणि आमच्या घरामध्ये जो वादविवाद न होता समंजसपणाने प्रश्न सोडवले जातात त्यावर आम्हाला पुरेपूर अशी माहिती मिळून दिली. माझे मिस्टर डॉक्टरांकडून जाऊन आले, त्यांनी डॉक्टरांनी सांगितलं त्यांना की बायको बोलून समजवून काय वापरायचं. डॉक्टरांनी सांगितलं तसं आम्ही आता
मुलांमध्ये किती अंतर राहिलं पाहिजे हे पण डॉक्टरांनी त्यांना सांगितलं. त्याच्यामुळे आम्ही आता कमीत कमी तरी पण 3 वर्षाचं अंतर असावं असं डॉक्टरांनी सांगितलं. त्याच्याप्रमाणे आता आम्ही गोळ्या वापरतो. The young married couples in the charm villages, as compared to the couples in the control areas, have reported higher marital discussion on contraception and on contraceptive use and on the desired family size and on the intended pregnancies. It has worked very well, and it is the program is going on. It is sustaining also. The charm couples were also less likely to approve the attitudes of the sexual violence. These are the notable findings as a result of the gender equity intervention that we have done in the charm program areas. So we feel this program can be taken up in similar settings in other areas of India.